जातो त्याला गुरुवार असते म्हणतात. गुरुवांची रक्षा अंगाला फासली जाते. एकमेकांवर गुलाल लावून रंगांची उधळण करणे, सर्वांकडे एकत्र येणे, बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक म्हणून याकडे पाहिलं जाते. अजून म्हणता येतात रंगाची उधळण थंडीचे दिवस संपून रोजराज वसंताचे आगमन, झाडांची जुनी पालवी झडून नवीन पालवी येते. वाईट विचार जाऊन नवप्रेरणादायी विचार जोपासले व जीवन समृद्ध करणे. होळीवंदन म्हणजे एकतेचे प्रतीक आहे. फाल्गुन पौर्णिमा, रोगाची पौर्णिमा या दिवशी साजरा होणारा उत्सव होळीचा उत्सव किंवा होळी असं म्हणतात. वसंत ऋतूचं आगमन होते. ऋतूंचा राजा होळी माता आणि फुलांची भरते. अनेक ग्राम देवतांच्या उत्सवाला भरती येते. अशा वेळी आनंद वाढवण्यासाठी एकत्र मिळून होळी करतात. लक्ष भाविकांना
उत्साहाचा हा दिवस म्हणजे अत्यंत आनंदाचे क्षण आणि जाताना आणि जोडाबाई श्री विश्वेश्वर यांच्या पालखीच्या या ठिकाणी वाजत गाजत श्री जागादेवीच्या मंदिरामध्ये आगमन झाल्यानंतर सर्व भक्तगणांनी मंदिरामध्ये जाऊन कोटी भरली नमस्कार केला या देवी देवतांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर आपल्या या मानाच्या पालखीचं जवळजवळ 2 ते 2.5 तास या ठिकाणी नृत्य सादर करण्यात आलं अतिशय जल्लोषपूर्ण आणि आनंदमयी वातावरणामध्ये या देवी देवतांच्या मानाच्या पालखीचं या ठिकाणी नृत्य सादर करण्यात आलं आपल्या अंगात अंगावर या देवी देवतांच्या पालखीचं नाचवण्यात आलं आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी आता आपल्या मानाच्या होळीचं या ठिकाणी जागादेवी मंदिराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे सर्व भक्तगण या देवी देवतांचे सर्व भक्तगण अतिशय आनंद होऊन नाचत या ठिकाणी उड्या मारत या होळीचं या ठिकाणी होळी नाचवत आहेत
लक्ष ठेवा.